आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेवणाची चव वाढवणारी अतिशय चटकदार अशी लसणाची चटणी कशी करायची ते बघणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी लाल मिरच्या घेतल्या आहेत। साधारण 25 एक इथे मी लाल मिरच्या घेतल्यात आणि त्याचे 2 ते 3 असे प्रत्येक मिरचीचे तुकडे करून 2 तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत। त्या अगोदर मिरचीचे मी देठ काढून घेतलेत। सोबतच इथे मी 5 ते 6 बेडगी मिरचीचे देखील तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे आपल्या या चटणीला रंग सुंदर येईल। जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही अर्धा तास गरम पाण्यात देखील ह्या मिरच्या भिजवल्या तरीही त्या छान मऊ पडतात। आता इथे मिरच्या घेताना मात्र थोड्याशा कमी तिखट असलेल्याच मिरच्या घ्याव्यात, कारण आपल्याला इथे लसणाची चटणी करायची आहे। त्यामुळे कमी तिखट असलेल्या मिरच्या घेतल्यात की त्यामध्ये लसणाचा फ्लेवर जास्त लागतो आणि ती चटणी खूपच छान लागते। आता यातलं पाणी आपण नितळून घेणार आहोत। त्यासाठी अशा प्रकारची एक चाळणी घेऊन त्यावर मी ह्या सर्व मिरच्या ठेवल्या आहेत। आता यातलं पाणी नितळलं की ते पाणी टाकून द्यायचं नाही, आपल्याला चटणी करताना ते पाणी आपण वापरणार आहोत। अशा प्रकारे 2-2 तुकडे करून घेतल्यामुळे यातलं पाणी सहज निघून जातं। आता इकडे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यात एक मोठा चमचा भरून मी तेल घेतलं आहे। आपण डाळीसाठी किंवा वरणासाठी जी पळी वापरतो त्या पळीने एक पळी मी इथे तेल घेतलं आहे। चटणीसाठी तेल जास्त टाकलं की ती खूप काळ टिकते देखील आणि एकदम मस्त चटकदार बनते। आता त्यामध्ये मी 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्या आता आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायच्यात। या लसणाच्या पाकळ्या आपल्याला खूप जास्त लाल होऊ द्यायच्या नाहीत, फक्त सोनेरी रंग येईपर्यंत ह्या परतून घ्यायच्या आहेत। आता साधारण 1.5 ते 2 मिनिट झाले आहेत आणि आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत, त्यामुळे आपल्या या चटणीला खूप जास्त छान टेस्ट येते। त्यासाठी एक छोटा चमचा इथे मी धने घेतले आहेत, अख्खे धने टाकले आहेत। सोबतच एक छोटा चमचा जिरे टाकायचे आहेत। अर्धा इंच मी इथे आल्याचा तुकडा घेतला आहे। आल्याचा तुकडा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकावं, पण हे टाकलं ना चटणीची टेस्ट अतिशय वाढते। आता हे आपल्याला सर्व लसणासोबत छान परतून घ्यायचं आहे। आता ही चटणी तुम्ही जेवताना तोंडी लावायला तर वापरू शकता, पण याऐवजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा पराठ्यासोबत देखील, सँडविच सोबत सुद्धा खाऊ शकता। खूपच छान लागते। आयत्या वेळेला जर घरात काही भाजी देखील शिल्लक नसेल किंवा भाजी नसेल तर तुम्ही चपातीसोबत देखील ही पोटभर चटणी चपाती खाऊ शकता। तर इथे आपला हा लसूण छान परतून झाला आहे, सोनेरी रंग आला आहे। आता ज्या आपण मिरच्या नितळत ठेवल्या होत्या पाणी नितळण्यासाठी, आता त्या मिरच्या देखील यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत आणि साधारण 4 ते 5 मिनिट आपण ह्या मिरच्या आणि लसूण परत एकदा परतून घेणार आहोत। अशा प्रकारे मिरच्या तेलामध्ये परतून घेतल्यामुळे, त्या भाजून घेतल्यामुळे चटणीची चव खूप जास्त वाढते, एकदम टेस्टी लागते चटणी ही। आणि सर्व पदार्थ अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे देखील चटणी जास्त दिवस टिकू शकते। आता इथे आपण ह्या मिरच्या भिजून घेतल्या आहेत। भिजवल्यामुळे मिरच्या सॉफ्ट बनतात, मऊ बनतात आणि त्या मिक्सरमधून ज्यावेळेला आपण ग्राइंड करतो त्यावेळेला चटणी आपली एकदम सॉफ्ट आणि त्या ग्रेव्हीसारखी बनते, तिला थिकनेस छान येतो। त्यामुळे मिरच्या भिजवायला ठेवायच्या। तोपर्यंत फ्रेंड्स मी तुम्हाला आठवण करून देते की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। सोबतच दिलेले बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल बटनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील। तर इथे तोपर्यंत आपल्या या मिरच्यांचा रंग बदलला आहे। मिरच्या आणि लसूण छान भाजून इथे तयार आहे। आता ह्या मिरच्या आणि लसूण आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याला थंड करून घ्यायचं आहे। मिरच्या आणि लसूण हे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपल्याला ते ग्राइंड करून घ्यायचं नाही। तर आता इथे मी सर्व मिरच्या, लसूण आणि इतर साहित्य साईडला काढून घेतलं आहे आणि आता हे पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत। आता कढईमध्ये तेल, धने आणि जिरे दिसत आहेत, हे आपल्याला असेच ठेवायचे आहेत। याची चव जेव्हा चटणीच्या आतमध्ये दाताखाली येते तेव्हा अप्रतिम टेस्ट लागते। आता इथे आपले हे सर्व साहित्य थंड करून झालं आहे, पूर्णपणे थंड झालं आहे। आता हे मिक्सरमध्ये टाकून घेते। मिक्सरच्या भांड्यात हे सर्व साहित्य टाकलेलं आहे। आता यामध्ये आपण जे पाणी बाजूला काढून ठेवलं होतं मिरच्याचं, ते आपल्याला लागेल तसं यामध्ये टाकायचं आहे।
आणि मिक्सरमधून एकदम जाडसर अशी ही मी चटणी वाटून इथे घेतली आहे. तुम्ही बघू शकताय, खूप जास्त बारीक नाही. यापेक्षा जर तुम्हाला थोडीशी पातळ चटणी हवी असेल तर तुम्ही पाण्याचं यामध्ये प्रमाण वाढवू शकता. तर आता हे मी साईडला ठेवून देते. आणि आता त्याच कढईमध्ये परत आपण तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की त्यात 7-8 कढीपत्त्याची पानं आणि आता इथे मी परत 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल, पण जर टाकला तर ती चटणी दिसायला खूपच छान दिसते, एकदम चटपटीत दिसते आणि बघितलं की लगेचच तोंडाला पाणी येईल अशा प्रकारची ही चटणी दिसायलाही दिसते आणि टेस्ट तर अप्रतिमच लागते. आता यामध्ये जी आपण चटणी मिक्सरमधून बारीक करून घेतली होती ती टाकलेली आहे आणि आता ही चटणी आपल्याला या फोडणीमध्ये छान परतून घ्यायची. साधारण 3-4 मिनिटं मध्यम गॅसवरती आपल्याला ही चटणी परतून घ्यायची आहे. आता साधारण 1 ते 1.5 मिनिट परतून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये परत मी त्यातलं थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजे भांड्याला जेवढी केवढी चटणी लागलेली असेल ती पूर्ण हिसळून घेऊन यामध्ये टाकलं आहे. तुम्हाला आणखी पातळ हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी परत एकदा वाढवू शकता. त्यामध्ये आता चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. यात तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आंबटपणा येण्यासाठी थोडीशी चिंच देखील टाकू शकता. खूप छान लागते चिंच टाकल्यावर देखील. आता हे मीठ या चटणीसोबत मिक्स करून घेतलं की यावरती एक आपल्याला ताटली झाकून साधारण 2च मिनिटासाठी आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पाणी राहिलं की चटणी जास्त काळ टिकत नाही. त्यामुळे आपल्याला हे पाणी थोडंसं आटण्यासाठी यावरती झाकण ठेवून आपण 2 मिनिटासाठी वाफवून घेणार आहोत. साधारण 2 ते 3 मिनिट झाले आहेत आणि आता आपण झाकण काढून बघणार आहोत. हे बघा, कढईने कसं मस्तपैकी तेल सुटलं आहे आणि चटणीला रंग देखील खूप सुंदर आला आहे. खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाडसरही नाही, अशा प्रकारची मस्तपैकी चटकदार चटणी इथे तयार आहे. तुम्हाला मी याचं टेक्स्चर दाखवते. हे बघा, एकदम चटपटीत चटकदार स्पायसी इथे ही आपली लसणाची चटणी तयार आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारची लसणाची चटणी नक्की करून बघा. तुमच्या जेवणाची चव नक्की वाढेल आणि तुम्ही परत परत करणार. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली तर लगेचच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग परत भेटू. तोपर्यंत धन्यवाद.